अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल Rgcreationsला आपल्या आणखी एका नवीन आणि दर्जेदार व्हिडिओमध्ये। तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्यावाल्या व्हिडिओचा मी तुम्हाला इथे डेमो दाखवून देतो। कुठल्याच गोष्टीचा गमन करू नका, कारण जी वेळ साथ देते ना तीच वेळ साथ पण मारते। तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण मित्रांनो नंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं अगदी विसरून जाता। त्यामुळे आताच व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा। सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून शेजारी जे काय बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू। तर मित्रांनो, काय अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज भासणार आहे। तर सर्वात अगोदर तर पिक्सआर्ट ॲप्लिकेशन। तर मित्रांनो, या ॲप्लिकेशनच्या मदतीने आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही फोटो यूज करणार आहोत तर ते जे काही फोटो आहेत ते तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला पोर्ट्रेट साईजमध्ये क्रॉप करायचे आहेत। तर फोटो क्रॉपिंगसाठी सिंपली आपल्याला पिक्सआर्ट ॲप्लिकेशनची गरज भासणार आहे आणि सोबतच जे काही शेवटचं ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। तर मित्रांनो, या दोन्ही ॲप्लिकेशनची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे। आता सर्वात अगोदर तुम्हाला पिक्सआर्ट ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे। तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जे काय पिक्सआर्ट ॲप्लिकेशन आहे ते मी इथं ओपन करून दिलं आहे। ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं प्लसवर टॅप करायचं आहे आणि एडिट अ फोटो नावाच्या ऑप्शनवर टॅप करून द्यायचा आहे। इथं टॅप केल्यानंतर आता तुमच्याकडे जेवढे काही फोटो असतील ते फोटो त्याच्यामधला कुठलाही एक फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। आता मी हा फोटो इथं सिलेक्ट करून दिलाय। फोटो सिलेक्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला टूल्स वाल्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे। इथं क्रॉप वाला ऑप्शन सिलेक्ट करून सिंपली लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे आणि इथे तुम्हाला पोर्ट्रेट नावाचा एक ऑप्शन भेटत आहे। तर त्याच्यावर टॅप करून हा जो फोटो आहे तो तुम्हाला पोर्ट्रेट साईजमध्ये काय अशा प्रकारे तुम्ही त्याला क्रॉप देखील ॲडजस्टमेंट करू शकता। ओके, तर आता मी अशा प्रकारे त्याला क्रॉप करून दिलाय आणि सिंपली इथं वरती डन करून द्यायचा। डन केल्यानंतर वरती राईटला जे काही एरो आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे। इथं टॅप केल्यानंतर हा जो फोटो आहे तो तुम्हाला सेव्ह टू गॅलरी नावाचा ऑप्शन सिलेक्ट करून फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करून द्यायचा। ओके, आता सिंपली बॅक यायचं। तर काय अशा प्रकारे तुमच्याकडे जेवढे काही फोटो असतील ते सर्व फोटो तुम्हाला इथं क्रॉप करून द्यायचे आहेत। ओके, तर काय अशा प्रकारे मी तुम्हाला आणखी एक फोटो सिलेक्ट करून दाखवतो। फोटो सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा एक वेळा टूल्स वाल्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे, क्रॉपमध्ये यायचा आहे। क्रॉपमध्ये आल्यानंतर सिंपली लेफ्टला स्क्रॉल करून पोर्ट्रेट वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि फोटोला एकदम परफेक्टली पोर्ट्रेटमध्ये क्रॉप करून सिंपली डन करायचं। ओके, तर काय अशा प्रकारे सर्व फोटो तुम्हाला इथं क्रॉप करून द्यायचे। ओके, तर आता मित्रांनो ही सर्व प्रोसेस करून दिल्यानंतर आता सिंपली इथून बॅक यायचं आहे आणि अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं। ओके, तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला जे काय बीट मार्क, शेक इफेक्ट जे काही प्रोजेक्ट दिले असतील तर ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून द्यायचे आहेत आणि या सर्व प्रोजेक्टची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationswati.com वर भेटून जाणार आहे। तर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता। ओके, आता सिंपली तुम्हाला इथं प्रोजेक्टमध्ये येऊन जे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिला असेल तो प्रोजेक्ट इम्पोर्ट करून त्याला सिंपली ओपन करून द्यायचा आहे। तर या टाईपमध्ये आपला तो प्रोजेक्ट असणार आहे। तर इथं जवळपास जेवढे काही PNG आहेत ते मी तुम्हाला इथे ॲडजस्टमेंट करून दिली आहे आणि सोबतच पुढे देखील लेअर ॲड करून दिले आहेत। तर आता तुम्हाला करायचं काय, सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथं तुम्हाला एक बॅकग्राऊंड पिक ॲड करून द्यायचं। ओके, तर या टाईपमध्ये तो बॅकग्राऊंड पिक असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून हा पिक तुम्हाला एकदम परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला सेंटरला ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि सिंपली तुम्हाला करायचं काही इथं बघू शकता 5 सेकंदवर येऊन त्या फोटोला लांबवून द्यायचा आहे। फोटो लांबवून दिल्यानंतर सिंपली त्या फोटोला पकडायचा आहे आणि काय अशा प्रकारे बघू शकता ही जी काय लेअर आहे, शेपची लेअर, त्या खाली तुम्हाला ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। इथं ॲडजस्ट केल्यानंतर सिंपली राईटला स्क्रॉल करायचा आहे
आता वरती स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं जे काही फोटो दिसत असेल तर त्या फोटोवर टॅप करायचा आहे। तिथं टॅप केल्यानंतर कलर अँड फिल नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला पिक्सआर्ट PNG म्हणून एक ऑप्शन भेटत आहे, तर त्याच्यावर टॅप करायचा आहे। इथं टॅप केल्यानंतर पिक्सआर्टमधून आपण जे काही फोटो क्रॉप केले होते तर त्याच्यामधला फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला हा फोटो सिलेक्ट करून दाखवतो। फोटो ॲड केल्यानंतर बघू शकता की अशा प्रकारे जो काही फोटो होतो इथं परफेक्टली ॲड झालेला आहे। ओके, तर सिम्पली आता मी मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं याला फुल टू स्क्रीन देखील ॲडजस्टमेंट करून देतो। ओके, तर काय अशा प्रकारे बघू शकता मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत हे जे काही लेअर तुम्हाला दिसत असतील तर ते लेअर मी तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून दिल्यात। तुम्हाला करायचं आहे तर सिम्पली जेवढे काही लेअर आहे त्या प्रत्येकी लेअरवर तुम्हाला टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये येऊन PNG मध्ये येऊन तर सिम्पली जे काय पिक्सआर्ट ॲप्लिकेशनमधून आता दुसरा फोटो आपण इथं क्रॉप करून ठेवला होता तर त्या फोटोला देखील तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत सर्व फोटो तुम्हाला इथं रिप्लेस करून द्यायचे आहेत। तर चला मित्रांनो, आता जवळपास शेवटपर्यंत जे काही फोटो आहेत ते मी इथं रिप्लेस करून देतो। ठीक आहे, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे आणि फोटो तुम्हाला इथं रिप्लेस करून द्यायचे आहेत। ठीक आहे, ओके, तर बघा मित्रांनो का अशा प्रकारे इथं जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही लेअर्स होते तर त्या सर्व लेअर्समध्ये मी फोटो ॲड करून दिले आहेत। फोटो ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला इथं 5 सेकंदवर यायचं। ओके, 5.33 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला व्ह्यू ऑलमध्ये जाऊन मित्र आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक ब्लॅक शेडो PNG दिलेला आहे, तर तो वाला PNG सिम्पली तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये तो PNG असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून हा जो काय शॅडो PNG आहे तो बघू शकता तो एकदम खाली तुम्हाला काय अशा प्रकारे घेऊन द्यायचा। ओके, एवढं मी खाली घेऊन आलोय। आता बॅक यायचा आणि शेवटला येऊन हा जो काय PNG आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे। एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला करायचं तर 5.33 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक टेक्स्ट PNG ॲड करून द्यायचा आहे। तर या टाईपमध्ये तो टेक्स्ट PNG असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला मोठं करायचं आहे। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो काय PNG आहे तो बघू शकता एकदम खाली तुम्हाला इथं ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। आता सिम्पली बॅक यायचं आणि याला देखील शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचं। ओके, एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला आणखी एक प्रीसेट दिली आहे, तर ती वाली प्रीसेट देखील इथं इम्पोर्ट करून सिम्पली त्या जो काय PNG आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत। बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली इथं आता जो काही PNG आपण ॲड केला त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये येऊन इथं जे काही इफेक्ट आहे ते इथं पेस्ट करून द्यायचे आहेत। आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला करायचं की 21.14 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये तर इथून तुम्हाला सिम्पली एक स्मोक टेम्पलेट ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा तो स्मोक ओव्हरले इफेक्ट असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे आणि ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा आहे। लाइटनमध्ये येऊन याला लाइटनवर ॲडजस्ट करायचा, बॅक यायचा आहे आणि 29 सेकंदवर येऊन सिम्पली पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। एवढं केल्यानंतर बॅक यायचा आहे आणि सिम्पली 5 सेकंद राहायचं आहे। 5 सेकंद राहिल्यानंतर प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचा आहे आणि इथून तुम्हाला आणखी एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो या टाईपमध्ये तो ओव्हरले इफेक्ट असणार आहे। वरती 3 डॉटवर टॅप करायचा, याला फिल स्क्रीन करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे। लाइटनमध्ये येऊन लाइटनवाला ऑप्शन सिलेक्ट करून बॅक यायचं आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, आता एवढं सर्व केल्यानंतर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे आपला जो काय व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झालेला आहे। तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग या वाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।